नाशिक जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला। या पावसात शेतकऱ्यांची अक्षरशः पिकं वाहून गेली, तर विहिरीत धबधब्यासारखं पाणी जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं। या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। येवला तालुक्यातील पिंजारवाडी येथील भगत वस्तीवर हा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय। 2 तास झालेल्या या पावसानं परिसरात पाणीच पाणी झाल्याचं दिसून येत आहे। विशेष म्हणजे याआधी देखील पिंजारवाडी शिवारात मोठा पाऊस पडलाय, तर दुसरीकडे येवला तालुक्यातील गुजरखेडे इथं देखील मुसळधार पाऊस झाला। या पावसाळ्यात शेतातील पाणी धबधब्याच्या स्वरूपात विहिरीत जाताना आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय। कुसूरगाव परिसरात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली आहे। या पावसामुळे पिंजारवाडी कुसूर या गाव परिसरामध्ये शेतात पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय। या पावसानं नुकसान झालं असलं तरी बळीराजा मात्र सुखावलाय।